नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर यश या एका नवीन व्हिडिओला। आजचा हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कोणत्या पण व्हिडिओचे टॅग कशी माहिती करू शकता। जर आपल्याला व्हिडिओ रँक करायचा आहे तर आपल्याला टॅग माहिती असणे खूप आवश्यक आहे। आणि जर तुम्हाला माहिती करायचं असेल की जो व्हिडिओ पहिल्या नंबरवर रँक करत आहे त्या व्हिडिओचे टॅग कशी माहिती करायचे, त्या व्हिडिओमध्ये कोणते कोणते टॅग्स यूज केले आहे, कसं माहिती करायचं, सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल नोटिफिकेशन्सला ऑलवर सेट करा। म्हणजेच यापुढे जसाही मी कोणता व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला सर्वात अगोदर। आणि जर तुम्हाला कुठेही काही क्वेरी असेल किंवा कोणत्याही टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकतात आणि सोबतच मला इंस्टाग्रामला फॉलो पण करा, लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे। चला तर मित्रांनो सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ। तर मित्रांनो इथे आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आलो आहे। मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्हाला जे व्हिडिओचे टॅग्स माहिती करायचे आहे त्या व्हिडिओला ओपन करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो मी जे इथे माझ्या चॅनलवरती आलो आहे, तुम्हाला जो व्हिडिओ घ्यायचा आहे तुम्ही घेऊ शकता। तर इथे मी डेमोसाठी माझाच व्हिडिओ घेऊन तुम्हाला दाखवतो। आता इथे तुम्ही बघू शकता की जो माझा लेटेस्ट व्हिडिओ आहे त्या व्हिडिओची मी तुम्हाला टॅग्स माहिती करून सांगणार आहे। जर तुम्ही तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर लवकरात लवकर बघा। त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला किती लोकांनी अनसबस्क्राइब केलं आहे ते कसं माहिती करायचं। ते झालं की इथे तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, शेअरवरती क्लिक करायचं आहे। जसंच तुम्ही शेअरवरती क्लिक करसाल तुम्हाला इथे कॉपी लिंकचं ऑप्शन भेटेल, त्या कॉपी लिंकच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे। ते झालं की मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, एक ॲप आहे, तो मी ॲप कोणता आहे नंतर सांगणार आहे तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे। तर मित्रांनो मी जे इथे तो ॲप ओपन करून घेतलेला आहे। ॲप ओपन केल्यावर नंतर इथे तुम्हाला खाली दिसते बघा गेट टॅग्स फ्रॉम URL, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। जसंच तुम्ही त्यावरती क्लिक करसाल इथे खाली तुम्हाला 3 ऑप्शन्स दिसतात, यूट्यूब, पेस्ट आणि चेक। तर तुम्हाला पेस्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि चेकवरती क्लिक करायचं आहे। तर इथे तुम्ही बघू शकता की जेवढेही टॅग्स आहेत ते इथे दिसलेले आहे या व्हिडिओचे। तुम्ही फक्त याच व्हिडिओचे नाही तर कोणत्या पण यूट्यूब चॅनलवर जर त्यांनी त्या व्हिडिओला टॅग्स अप्लाय केलेले आहे तर तुम्ही त्याचे जे टॅग्स आहे ते माहिती करू शकतात। आता मित्रांनो मी तुम्हाला इथे सांगणार आहे की ते टॅग्स कॉपी कसे करायचे। आता जर तुम्हाला याच्यातून कोणते सिलेक्टेड टॅग कॉपी करायचे असेल तर तुम्ही त्या टॅगवरती क्लिक करायचं आहे। जेवढे टॅग्स तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या आणि जे तुम्हाला इथे 2 नंबरचं ऑप्शन दिसते त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर तुमचे जे टॅग्स आहे ते सगळे कॉपी होऊन जाणार। जर मित्रांनो तुम्हाला सगळेच टॅग कॉपी करायचे आहे तर तुम्हाला हे जे 3 नंबरचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता यू हॅव कॉपीड ऑल टॅग्स ऑफ दिस व्हिडिओ। हे जे आहे म्हणजे तुमचे जे या व्हिडिओचे जेवढे टॅग्स आहेत सगळे कॉपी झालेले आहे। आता मित्रांनो मी तुम्हाला या ॲपबद्दल सांगणार आहे। तर मित्रांनो तो ॲप आहे मी तुम्हाला प्ले स्टोअरवरती इझिली भेटून जाणार। त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरचं ॲप ओपन करायचं आहे। जसंच तुम्ही प्ले स्टोअरचा ॲप ओपन करसाल तुम्हाला सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे आणि त्या ॲपला करून घ्यायचं आहे। इथे फक्त माझा ॲप अपडेट नाही आहे तर तुम्हाला जे आहे अपडेटेड ॲप डाउनलोड। तर मित्रांनो मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल नोटिफिकेशन्सला ऑलवर सेट करा। म्हणजेच यापुढे जसाही मी कोणता व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला सर्वात अगोदर। आणि जर तुम्हाला कुठेही काही क्वेरी असेल किंवा कोणत्याही टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तुम्हाला इंस्टाग्रामला मेसेज करू शकतात आणि सोबत मला इंस्टाग्रामला फॉलो पण करा, लिंक डिस्क्रिप्शनला दिली आहे। चला तर भेटू एका पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र।